Hello students, in Science and Technology, part first, chapter number 5, Acids, Bases and Salts. In previous lecture, we have seen some compounds, and these compounds of acids, bases or bases and salts. Some acidic compounds like HCl means hydrochloric acid, nitric acid, HBr hydrogen bromide, and bases like sodium hydroxide, potassium hydroxide, calcium hydroxide, and salts like NaCl, sodium chloride, calcium nitrate, CaNO3, calcium chloride, CaCl2. These compounds and acidic radicals and basic radicals of these compounds we have seen. For example, nitric acid HNO3, basic radical is H plus, and NO3 acidic radicals. In salt, NaCl, sodium chloride, Na plus Cl minus. Basic radical means Na plus and Cl minus acidic radical, and type of this compound is neutral. So next, ionic compounds recapitulation. रिकॅपिट्युलेशन पुनरावलोकन. आयनिक संयुग कशी बनतात याची आता आपण माहिती घेणार आहोत. यू नो फर्स्ट द कंपाउंड इज फॉर्म फ्रॉम कॅटायन अँड anion. Cation means positively charged ion or called basic radicals, and anion means opposite बरोबर काय येणार negative charge ions are called acidic radicals, and there is a force of attraction between these ions as they are oppositely charged, and that is called the ionic bond. ज्यावेळी संयुग तयार होतं त्याच्यामध्ये आपण बघितलेलं आहे in previous chapter we have seen cation and anion. Cation right always left hand side of the compound. कंपाऊंडचं जे नेम लिहितो, फॉर्म्युला लिहितो, त्याच्यामध्ये डाव्या बाजूला नेहमी आपण काय लिहितो तर कॅटायन लिहितो, पॉझिटिव्हली चार्ज आयन, आणि उजव्या बाजूला काय लिहितो एनायन, निगेटिव्हली चार्ज आयन. फॉर एक्झाम्पल Na प्लस Cl मायनस और H प्लस Cl मायनस. आणि याच्यामध्ये जे इलेक्ट्रॉनचं शेअरिंग होतं त्याच्यावरूनच काय म्हणतो आपण आयनिक संयुग तयार झाला असं आपण म्हणतो, किंवा त्याला जे बॉन्ड फॉर्मेशन होतात त्याला आपण काय म्हणतो आयोनिक बॉन्ड. आता याच्यासाठी एक आपणाला उदाहरण दिलेलं आहे, फॉर्मेशन ऑफ NaCl. हे अतिशय महत्त्वाचं आहे, याच्यावर मोठा प्रश्न विचारतात. त्याच्या आधी थोडी आपण माहिती घेणार आहोत की आपण इन प्रिव्हियस लेक्चर अँड इन previous standard we have seen the electrostatic charge means static electricity. We have learned there is a natural tendency of any body to change from an electrically charged state into an electrically neutral state. Means atom is न्यूट्रल. अणू हा उदासीन असतो, अणूवर कोणताही प्रभार नसतो, बिकॉज इट कंटेन पॉझिटिव्हली चार्ज प्रोटॉन अँड निगेटिव्हली चार्ज इलेक्ट्रॉन इज इन अ सेम नंबर. अणू हा उदासीन असतो कारण अणूमध्ये प्रोटॉनची जेवढी संख्या असते तेवढीच इलेक्ट्रॉनची संख्या असते. त्यामुळे पॉझिटिव्हली चार्ज आणि निगेटिव्हली चार्ज जेवढी संख्या असेल तेवढीच समान असल्यामुळं कोणताही प्रभार नसतो. फॉर एक्झाम्पल इन सोडियम कंटेन 11 protons and 11 electrons. So number of positively charged
is 11 and number of negatively charged electron is 11. So plus 11 minus 11 is equal to 0, means charge neutral. Why then is an electrically charged ion formed from an electrically balanced, that is neutral atom? आता इथे एक प्रश्न तयार होतो की बघा, विद्युतदृष्ट्या संतुलित म्हणजे उदासीन अशा अणूपासून प्रभारित असे आयन कशामुळे तयार होतात? आता याचं जे एक्सप्लेनेशन जर आपल्याला पाहिजे असेल तर हे उदाहरण आपल्याला समजून घेतलं पाहिजे. बघा, the explanation lies in the electronic configuration of atoms. Let us see once again how the sodium and chlorine atoms form the Na plus and Cl minus, and as a result how the NaCl salt is formed. म्हणजे NaCl एक क्षार कसं तयार होतं ते आता या आपणाला डायग्राममध्ये समजतं. बघा, फर्स्ट सोडियम हे एक एलिमेंट आहे, मूलद्रव्य आहे, मेटल आहे. सोडियम हा कसा आहे तर तो केरोसिनमध्ये ठेवतात, कारण त्याला जर आपण हात वगैरे लावला तर भाजण्याची शक्यता असते, किंवा पाण्याशी संपर्कात आला किंवा ऑक्सिजनशी संपर्कात आला तर तो पेटतो, म्हणून त्याला केरोसिनमध्ये ठेवतात. तो सॉफ्ट मेटल आहे, तो इझिली नाईफ सुरीने आपण कापू शकतो. पण आता सोडियम हा हायली करोजिव्ह आहे, तरीसुद्धा त्याच्यापासून जे तयार होणारं मीठ आहे ते काही धोकादायक नाही आहे. आपण त्याची प्रॉपर्टीज बघणार आहे पुढे. NaCl इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन 281, atomic number 11. In first orbit contain 2 electron, means K shell contain 2 electron, second shell contain 8 electron, and outermost shell contain single electron. This sodium donate 1 electron from outermost shell. हा सोडियम काय करतो बघा, बाह्यतम कवचात असणारा 1 इलेक्ट्रॉन हा देऊन टाकतो. का देऊन टाकतो? कारण याला अष्टक स्थिती पूर्ण करायची आहे. ती इझिली ऑक्टेट सेट केव्हा फॉर्म होणार आहे? त्याची एल शेलमध्ये ऑलरेडी 8 इलेक्ट्रॉन आहेतच, त्यामुळं आउटरमोस्ट सेलमध्ये फक्त 1 आहे. त्यामुळे सोडियमची व्हॅलन्सी किती असते? 1 असते, 1. त्याला आता जर अष्टक स्थिती जर प्राप्त करायची झाली तर त्याला 7 इलेक्ट्रॉन कोण देणार नाही 1 असताना, तर घेऊ शकणार नाही. मग तो काय करतो? 1 डोनेट करतो. त्यामुळे तो काय होतो, त्याच्यामध्ये 2च शेल राहतात, अँड इट कंटेन 10 इलेक्ट्रॉन, बट इट कंटेन 11 प्रोटॉन. 11 प्रोटॉन आहेत आणि 10 इलेक्ट्रॉन आहेत. म्हणजे निगेटिव्हली चार्ज किती आहेत? निगेटिव्हली चार्ज इलेक्ट्रॉन इज 10 and proton 11. So 1 more proton is present in it. म्हणजे त्याच्यामध्ये 1 प्रोटॉन जादा आहे, म्हणून त्याच्यावर आपण कोणता प्रभार देतो? प्लस, अधिक. म्हणजे सोडियमवर कोणता प्रभार झाला? Na प्लस झाला तो. And in chlorine, atomic number 17, electronic configuration 287. In first shell contain 2 electron, second shell contain 8 electron, and outermost shell contain 7 electron. So requirement of 1 electron for octet state. अष्टक स्थिती पूर्ण करण्यासाठी एका इलेक्ट्रॉनची गरज आहे. मग हा इलेक्ट्रॉन कोणाकडून मिळतो? तर सोडियम कडून घेतो. एक काय करतो? तो ॲक्सेप्ट करतो, तो मिळवतो त्याला, आणि तो मिळवल्यामुळं त्याची आउटरमोस्ट सेल मीन्स KLM एम शेल जी आहे ही कंप्लीट ऑक्टेट स्टेट होते. म्हणजे तिन्ही स्टेट त्याच्या पूर्ण झाल्या, आणि त्यामुळं काय होतं, त्याची ऑक्टेट स्टेट कंप्लीट झाल्यामुळे तो स्टेबल झाला. म्हणजे तो कुणाकडून घेतला? सोडियमकडून घेतला. आता याच्यामध्ये बघा, 17 प्रोटॉन ऑलरेडी प्रेझेंट इन इट अँड 17 इलेक्ट्रॉन इन इट, but 1 more electron is accepted. So number of electron is 17 plus 1 means 18. 18 झाले आता याच्यामध्ये.
क्लोरीनमध्ये 18 इलेक्ट्रॉन झाले आणि 18 इलेक्ट्रॉन झाल्यामुळं काय झालं, हाही स्टेबल झाला. इलेक्ट्रॉनिक कन्फिग्युरेशन कसं झालं, 288. म्हणजे त्यांनी शेअरिंग कसं केलं, शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन 1 इलेक्ट्रॉन, एक संयुजी बंध तयार झाला, सिंगल बॉन्ड तयार झाला बघा याच्यामध्ये. आणि अशा पद्धतीने Na डोनेट 1 इलेक्ट्रॉन टू क्लोरीन अँड फॉर्म स्टेबल स्टेट ऑफ सोडियम सो कॉल्ड Na प्लस, अँड क्लोरीन accept 1 electron and form 288 इलेक्ट्रॉनिक कन्फिग्युरेशन. आता प्रोटॉन क्लोरीनमध्ये काय झालं बघा, नंबर ऑफ प्रोटॉन प्रेझेंट इन क्लोरीन इज 17 अँड नंबर ऑफ इलेक्ट्रॉन प्रेझेंट इन क्लोरीन इज 18 झाले याच्यामध्ये. आता त्यामुळे 1 मोर इलेक्ट्रॉन इज हिअर, सो चार्ज ऑन इट इज निगेटिव्ह. त्यामुळे क्लोरीनवर चार्ज कोणता झाला, निगेटिव्ह चार्ज झाला. आणि त्यामुळे इथं नवीन एक कंपाऊंड तयार झालं. कोणतं झालं तयार, NaCl, सोडियम क्लोराईड. सो फॉर्मेशन ऑफ द कंपाऊंड NaCl. आणि आता याच्या प्रॉपर्टीज बघा, तुम्हाला हाही प्रश्न इथं समजून जाईल. सोडियम हा आपण बघितला मेटल आहे, हा केरोसिनमध्ये ठेवतात कारण तो ऑक्सिजनबरोबर अभिक्रिया करतो, पाण्याशी तो पटकन अभिक्रिया करतो आणि पेट घेतो. त्यामुळे हवेमध्ये मॉइश्चर किंवा हाताच्या मॉइश्चरवर भरून आपण तो पकडू शकत नाही आणि त्यामुळे तो काय करतात, चिमट्यानी पकडतात आणि नाही सुरीनं कट करतात. हा सॉफ्ट आहे. पण क्लोरीन हा कसा आहे, क्लोरीन हा पॉयझनस गॅस आहे. आपल्याला माहीत आहे डिसइन्फेक्ट प्लेसेससाठी म्हणजे स्वच्छता करण्यासाठी क्लोरिनेशन करतात बघा, किंवा पाणी शुद्ध करण्यासाठी आपण मेडिक्लोर वापरतो. मेडिक्लोअर म्हणजे क्लोरीन आलं बघा त्याच्यामध्ये. त्यामुळं काय होतं, त्याला आपण बघतो बघा ब्लिचिंग पावडर, क्लोरीन आहे त्याच्यात. आणि त्यामुळं काय होतं, डिसइन्फेक्ट प्लेसेस की स्वच्छता करण्यासाठी किंवा स्वच्छ पाणी मिळवण्यासाठी आपण काय करतो, हे क्लोरिनेशन करतो. पण आपण जे मीठ खातो ते कधी आपण खाताना आपणाला जिभेला भाजतं का, नाही भाजणार, कारण त्याच्या प्रॉपर्टीज कशा झाल्या, चेंज झाल्या. आता सोडियम हा धातू आहे आणि क्लोरीन हा काय आहे, वायू आहे. कधी आपण असं म्हणत नाही क्लोरीन जास्त झालं आहे मिठामध्ये किंवा सोडियम जास्त वाटते, असं कधीच होणार नाही. तर त्याच्या प्रॉपर्टीज काय होतात, एलिमेंटमधून कंपाऊंड फॉर्म होताना टोटली काय होतात, चेंज होतात. The outermost shell of the sodium and the chlorine atoms is not a complete octet. However, outermost shell is in both the Na plus means sodium and chlorine, Na plus and Cl minus ion is a complete octet. And electronic configuration with a complete octet indicates a stable state. Further, an ionic bond is formed between the oppositely charged Na plus and Cl minus ions, and therefore an ionic compound sodium chloride having very high stability is formed. आणि ज्यावेळी NaCl हे आयनिक बंध तयार करतात त्यावेळी ते अतिशय स्थैर्य असलेले आयनिक संयुग तयार होते. And next, dissociation of ionic compounds. On mixture, the substance when dissolved in water, an ionic compound forms an aqueous solution. जेव्हा आयोनिक संयुग पाण्यात विरघळते तेव्हा त्याचे जलीय द्रावण तयार होते. म्हणजे आयोनिक संयुगाचे विचरण कसं होतं ते आता आपण या उदाहरणाद्वारे आपण माहिती घेणार आहे. In the solid state, the oppositely charged ions in the ionic compound are sitting side by side. When an ionic compound begins to dissolve in water, the water molecules push themselves in between the ions of the compounds and separate them from each other. And that is to say, an ionic compound dissociates while forming a aqueous solution. एक उदाहरण बघू आपण. पाण्यामध्ये ज्यावेळी आपण मीठ टाकतो, मीठ विरघळायला लागलं
मिठाचे आयन कोणते आहेत आपण बघितलं. मिठामधले घटक कोणते? NaCl, Na प्लस Cl मायनस. ज्यावेळी ते विरघळायला सुरुवात होतं त्यावेळी त्यांचे जे आयन्स असतात Na प्लस आणि Cl मायनस हे एकमेकापासून वेगळे व्हायला लागतात. एकमेकापासून काय होतात? वेगळे होतात. म्हणजे त्याला काय म्हणतो आपण? आयनिक संयुगाचे विचरण. बघा आता उदाहरण. याच्यामध्ये आपणाला डिसोसिएशन ऑफ सॉल्ट इन ॲक्वियस सोल्युशन, मिठाचे जलीय द्रावणातील विचरण. Each of the dissociated ions in the aqueous solution is surrounded by water molecules and this state is indicated by writing aqueous. बघा, द्रावणामध्ये विलग झालेल्या प्रत्येक आयनाला सर्व बाजूनी काय करतो? पाण्याचा रेणू घेरतो त्याला. आणि ही स्थिती दर्शवण्यासाठी आपण काय करतो? रिॲक्शनमध्ये किंवा प्रत्येक आयनाच्या संज्ञेच्या उजवीकडे आपण काय लिहितो? ॲक्वियस, AQ, ॲक्वियस असं लिहितो. मीनिंग ऑफ ॲक्वियस ऑन द राईट साईड ऑफ द सिम्बॉल ऑफ द आयन. या ठिकाणी दाखवलेलं आहे बघा. सॉल्ट इन सॉलिड स्टेट बिफोर डिझॉल्विंग, पाण्यात विरघळण्यापूर्वी स्थायी रूपातलं मीठ दिसतं आपणाला. पाण्यात ओतल्यानंतर, पाण्यात टाकल्यानंतर सोडियम क्लोराईडचं काय होतं? Na प्लस आणि Cl मायनस आयन्स फॉर्म झालेले आहेत बघा पाण्यामध्ये. मीन्स ॲक्वियस सोल्युशन ऑफ सॉल्ट, याच्यामध्ये Na प्लस आणि Cl मायनस सेपरेट झाले आणि इन बिटवीन टू आयन्स द वॉटर मोलेक्युल इज सराउंडेड इट. त्या विरघळलेल्या आयनाभोवती पाण्याचे रेणू पसरलेले दिसतात बघा आपल्याला, त्याच्यामध्ये आहेत. मग याच्यावरूनच आपल्याला असं लिहिता येतं बघा. रिॲक्शन NaCl सॉलिड वेन डिझॉल्व इन वॉटर, कम्प्लिटली डिझॉल्व पाहिजे, विरघळलं पाहिजे. मीठ बघा पूर्णपणे पाण्यात विरघळतं. कम्प्लिटली डिझॉल्व इन वॉटर मीन्स डिसोसिएशन to form Na plus aqueous plus Cl minus aqueous. NaCl सॉलिड, सॉलिडचं कन्व्हर्जन डिझॉल्व झाल्यानंतर काय होतं? Na प्लस ॲक्वियस प्लस Cl मायनस ॲक्वियस. याच्यावरूनच आपल्याला अरेनियस थेअरी ऑफ ॲसिड्स अँड बेसेस सांगता येतात. The Swedish scientist Arrhenius put forth a theory of acids and bases in the year 1887, and this theory gives definitions of acids and bases. For example, acid. An acid is a substance which on dissolving in water gives rise to H plus ion as the only cation. For example, HCl. आम्ल, कशी व्याख्या सांगता येते आपल्याला? आम्ल म्हणजे असा पदार्थ की जो पाण्यात विरघळला असता त्याच्या द्रावणात काय तयार होणार? H प्लस आयन. H प्लस म्हणजे हायड्रोजन आयन, हे एकमेव कॅटायन तयार होतं म्हणून त्याला काय म्हणतात? आम्ल. An acid is a substance which on dissolving in water gives rise to H plus ion as the only cation. For example, HCl gas means or liquid, water, dissociation to form H plus aqueous plus Cl minus aqueous. HCl जर गॅसियस स्टेटमध्ये असेल आणि ते जर वॉटरमध्ये डिझॉल्व झालं तर त्याचं डिसोसिएशन, विचरण झाल्यानंतर काय होईल? H प्लस aqueous plus Cl minus aqueous or H2SO4, sulfuric acid in liquid state, dissolve in water means form dissociation to form H plus aqueous plus HSO4 aqueous.
and HSO4 again aqueous dissociation to form H plus sulfate group SO4. SO4 twice minus aqueous. या पद्धतीनं त्यांचं काय होतं डिसोसिएशन झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. सो एक्झरसाइज क्वेश्चन फॉर यू. फर्स्ट क्वेश्चन, explain by drawing a figure of the electronic configuration. Explain by drawing a figure of the electronic configuration. First, formation of means first it contain formation of sodium chloride from sodium and chlorine. Formation of sodium chloride from sodium and chlorine. And second question, हा पूर्णपणे वेगळा प्रश्न आहे बघा. Distinguish between DISTINGUISH, distinguish between cation and anion. Cation and anion. दोन्ही प्रश्न सोडवायचे आहेत. आपली युनिट टेस्ट नंबर 1 ही सोडवून झाले असेल ती तुमच्याजवळच ठेवायची. नंतर ज्यावेळी सूचना मिळेल त्यावेळी शाळेत आणून द्यायचे. तुर्तास तुमच्याकडंच जपून ठेवा. नंतर मागितल्यानंतर शाळेत आणायची. थँक्यू.